खूप वेळा आपण मार्केटमधून गुलाबजामचं पॅकेट घेऊन येतो आणि जशी रेसिपी दिली तशी त्याप्रमाणे आपण बनवतो, तरीसुद्धा गुलाबजाम मार्केटसारखे बनत नाही. तर ते का बनत नाही? त्यासाठी आपण सर्वात आधी 1 कप साखर, 1 कप पाणी आणि थोडीशी वेलची पावडर घालून चासणी तयार करून घेऊ. आता हे प्रीमिक्स 1 कप होतं, त्यामध्ये पाव कप दूध घालायचं. दूध जास्त वाटलं तरी, पातळ झाला तरी तेवढं दूध घालायचं आणि अशा प्रकारे चमच्याच्या मदतीने त्याला मिक्स करायचं. 10 मिनिटे ठेवल्यानंतर त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. इथे माझ्या मुलीने सुद्धा गुलाबजाम बनवायला माझी मदत केली आणि आम्ही असे गुलाबजाम तयार केले. आता ते तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. छान सगळ्या बाजूने गुलाबजामचा कलर एकच व्हायला पाहिजे असे आपण फ्राय करून घेऊयात. आता हे फ्राय केलेले गुलाबजाम गरमागरम चासणीमध्ये घालून 1 तास ठेवून देऊयात आणि 1 तासानंतर संपूर्ण गुलाबजाम मार्केटमध्ये जसे मिळतात तसे होतात. नक्की ट्राय करा आणि जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. थँक्यू फॉर वॉचिंग.